आम आदमी पार्टी मुंबई महानगरपालिका वेंचणूक लढयतली अशी घोषणा आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय म्हणयारी प्रीती मेनन हांणी केली। आमी बीएमसीत वचून आयले जाल्यार मुंबईकारांक वीज आनी उदक फुकट दितले अशें आश्वासन आम आदमी पक्षान दिला। महानगरपालिका वेंचणुके खातीर कोणाच कडेन युती करचे ना अशें तिणें सांगलें। सुमार 40,000 कार्यकर्त्यांक घेवन आमी वट्ट 10 वर्सां जालीं काम करीत आसात। आमकां फाल्यां लेगीत वेंचणूक लडोवंक सांगली जाल्यार आमी ते लढटले असो आत्मविश्वास आम आदमी पार्टीन उक्तायला। 2 राज्याचे पक्ष आहोत, 3 राज्यामध्ये आमचे आमदार आहे। किती आहे? अब तक 156 आमदार आहे आमचे 7-8 खासदार आहे। आम्ही काय लहान पक्ष नाही। आम्ही इथे तुम्हाला असं वाटतं की आम्ही नवीन आहोत, पण आम्ही 10 वर्ष इकडे काम केलं आहे। आमचे 40,000 कार्यकर्ता आहे। उद्या सुद्धा चुनाव झाला तर आम्ही ॲब्सोल्युटली फुल स्ट्रेंथ मध्ये सगळ्या सीटवर लढणार। बीएमसी मध्ये बीएमसी मुंबईच्या लोकांचा वीज बिल भरणार, लोकांना वीज फ्री देणारच। वीज आणि पाणी मूलभूत सेवा आहे, एसेन्शियल कमोडिटीज आहे आजच्या जमान्यात, आणि सगळ्यांना ते फ्री देण्याचे, गरीब लोकांना ते फ्री देण्याची आम्ही नक्कीच म्हणजे हे आम्ही प्रॉमिस करून जातो। जिकडे जिकडे आमची सत्ता आली आम्ही करणारच। हे फ्रीबी नाही आहे, हे लोकांचा पैसा आहे आणि लोकांचा पैसा लोकांसाठीच वापरायचा आहे। हे आमचं मूलभूत म्हणजे आमचे हे आयडियोलॉजी हीच आहे।